Hello, my dear friends. I'm Professor DHANAJI Arya. Welcome all of you on Professor DHANAJI Arya English Dias. My dear friends, as we already discussed about should as a model auxiliary. Yes, जेव्हा shouldचं आपण डिस्कशन केलं मॉडेल ऑक्सिलरी म्हणून, तेव्हा आपण shouldचे सहज साधे असणारे उपयोग आणि कुठे उपयोग केला जातो हे आपण डिस्कस केलं होतं. पण मित्रांनो, आज इथे मात्र मी या शूडचे जे कॉम्प्लिकेटेड 10 युजेस आहेत, 10 प्रकारचे वापर आहेत, त्याच्यावर मी बोलणार आहे. मग जर तुम्हाला समजून घ्यायचे असतील हे 10 युजेस, हे 10 कॉम्प्लिकेटेड स्ट्रक्चर्स, तर मित्रांनो तुम्हाला इथे या व्हिडिओवर शेवटपर्यंत थांबावं लागेल. हो मित्रांनो, हे 10 स्ट्रक्चर्स कोणते आहेत? फॉर एक्झाम्पल, शुड सोबत आपण बी वापरतोय, शुड बी. शुड बीच्या समोर आपण क्रियापदाला आयएनजी लावतोय. शुड बीच्या समोर आपण क्रियापदाचं तिसरं रूप पण वापरतोय. तसंच शुड हॅव म्हणतोय. शुड हॅवच्या समोर आपण बीन म्हणतोय. शुड हॅव बीनच्या समोर आपण क्रियापदाला आयएनजी लावतोय. त्याच समोर आपण क्रियापदाचं तिसरं रूप घेतोय, शुड हॅव हॅड घेतोय. जेव्हा केव्हा अशा पद्धतीने जेव्हा केव्हा तुम्ही न्यूजपेपर वाचत असाल किंवा काही वाचन करत असाल, तर त्या ठिकाणी तुम्हाला अशा कॉम्प्लिकेटेड स्ट्रक्चर्सला सामोरे जावं लागेल आणि मग तिथे मात्र आपल्याला त्याचा अर्थ कळत नाहीये. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय, हे जर सर्व अर्थ कळवून घ्यायचे असतील आणि इंग्रजी एका मायन्यूट लेवलला समजून घ्यायची असेल, जस्ट सबस्क्राईब दिस चॅनल. अँड येस, इफ यू लाईक दिस कंटेंट, like also, and really these content are useful. You people should share this also, you know. So my dear friends, let's begin. What exactly these structures are? हे नेमके स्ट्रक्चर्स काय आहेत? पहिलं स्ट्रक्चर जेव्हा आपण बघतोय, शुड हा आपण क्रियापदाच्या पहिल्या रूपासोबत फक्त शुड वापरतोय. त्याचा अर्थ म्हणजेच काय? काहीतरी ऍडवाइस, काहीतरी सजेशन देतोय, म्हणजेच केलं पाहिजे असं बोलण्यासाठी आपण शुड एखाद्या क्रियेसोबत वापरतोय. फॉर एक्झाम्पल, वी शुड मीट टुडे. आज आपण भेटलं पाहिजे. वी शुड प्रॅक्टिस अ लॉट टू स्पीक इंग्लिश. इंग्रजी बोलण्यासाठी आपण प्रॅक्टिस केली पाहिजे. याचंच आपण निगेटिव्ह पण केलं होतं आणि आपण करू शकतोय, वी शुड नॉट वेस्ट अवर टाइम. आपण आपला वेळ वाया घातला नाही पाहिजे. यालाच क्वेश्चन करायचं असेल तर सुरुवातीला आपण शुड घेतोय आणि म्हणतोय, शुड वी मीट. आपण भेटलं पाहिजे का? यालाच निगेटिव्ह क्वेश्चन करायचं असेल तर आपण म्हणतोय, शुडंट वी मीट. आणि जर डब्ल्यूएच क्वेश्चन आपल्याला करायचा असेल तर आपण म्हणतोय, व्हॉट शुड वी डू टुडे. आज आपण काय करायला पाहिजे. व्हॉट शुडंट वी डू टुडे. आपण काय करायला नाही पाहिजे. आणि मित्रांनो, जेव्हा या शुड सोबत आपण बीचा वापर करतोय, सर्वप्रथम आपल्याला लक्षात घ्यावं लागेल बीचा अर्थ. बी म्हणजेच काय आहे? बी म्हणजे असणे. बी म्हणजे असणे. जेव्हा जेव्हा असणे असं म्हणतो आपण, तिथे बीचा वापर करतो. आणि शुडचा अर्थ आहे केलं पाहिजे. म्हणजेच जेव्हा केव्हा आपल्याला म्हणायचंय असलं पाहिजे, तेव्हा तेव्हा आपण शुड बीचा वापर करतोय. फॉर एक्झाम्पल, आय शुड बी देअर. मी तिकडे असलं पाहिजे. यू शुड बी हिअर ऑन टाइम. तू इथे वेळेवर असलं पाहिजे. देअर शुड बी परफेक्शन. कोणतंही काम करत असताना त्यामध्ये परफेक्शन असलं पाहिजे. यालाच आपण निगेटिव्ह पण करू शकतोय. यू शुड नॉट बी देअर. तू तिकडे नसला पाहिजेस. किंवा आपण क्वेश्चन पण करू शकतोय, शुड यू बी देअर. तू तिकडे असला पाहिजेस का? शुडंट यू बी देअर. तू नसला पाहिजेस का? व्हेअर शुड यू बी ऍट धिस मोमेंट. तू आत्ता कोठे असला पाहिजेस. व्हेअर शुडंट यू बी ऍट धिस मोमेंट. आत्ता तू कोठे नसला पाहिजेस. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी फक्त आणि फक्त बीच्या समोर आपण वेळ असेल किंवा तो काय असला पाहिजे अशा पद्धतीने काहीतरी आपण डिस्क्रिप्शन देतोय. म्हणजेच ठिकाण असेल, वेळ असेल किंवा काहीतरी त्याच्याबद्दलची माहिती देतोय. पण हो मित्रांनो, जेव्हा या शुड बीच्या समोर आपण क्रियापदाचं चौथं रूप ठेवूया, म्हणजे क्रियेला आयएनजी. जेव्हा केव्हा आपण क्रियेला आयएनजी म्हणतोय, त्याचा अर्थ त असा घेतो आपण. म्हणजे आपण असं म्हणालो वर्किंग, तर करत असं काम करत म्हणतो. स्टडिंग,
अभ्यास करत असं म्हणतो. आता यालाच शुड बी सोबत बी म्हणजे असणे आणि शुड म्हणजे पाहिजे. जेव्हा केव्हा आपण असं म्हणूया ही शुड बी स्टडीइंग म्हणजे तो अभ्यास करत असला पाहिजे. ही शुड बी स्टडीइंग. ही शुड बी लिसनिंग म्युझिक तो गाणं ऐकत असला पाहिजे. ही शुड बी वेटिंग फॉर मी तो माझी वाट पाहत असला पाहिजे. यालाच निगेटिव्ह, याचे क्वेश्चन्स आपण त्याच नियमाप्रमाणे आपण करू शकतोय. अशा पद्धतीने गरजेनुसार जे काही आपली 6 प्रकारची वाक्य आहेत याही स्ट्रक्चरची आपण करू शकतो मित्रांनो. यानंतर याच शुड बी सोबत जेव्हा केव्हा एक गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल, आपण जेव्हा पॅसिव्हाइज करतो, पॅसिव्हाइज करत असताना जेव्हा जेव्हा सिंपल टेन्सेस असतात, सिंपल टेन्सेस मध्ये आपण त्या ठिकाणी टू बीचं क्रियापद आणि तिसरं रूप घेऊन पॅसिव्हाइज करतोय. येथे सुद्धा इथे बी आहे आणि त्याच्यासमोर आपण क्रियापदाचं तिसरं रूप वापरतोय आणि पॅसिव्हाइज करतोय आणि म्हणतोय ते केलं गेलं पाहिजे. म्हणजेच ती क्रिया केली गेली पाहिजे कोणाकडून तरी. अशा पद्धतीने आपण पॅसिव्हाइज साठी सुद्धा शुड बी आणि क्रियापदाचं तिसरं रूप वापरतोय. म्हणजेच शुड बी कम्प्लिटेड, शुड बी परचेस्ड. अशा पद्धतीने शुड बीच्या समोर कम्प्लिटेड हे तिसरं रूप वापरलंय. शुड बी परचेस्ड म्हणजेच शुड बीच्या समोर क्रियापदाचं तिसरं रूप वापरलंय. नाव दिस इज अ एक्झाम्पल. इट शुड बी कम्प्लिटेड बाय हिम इन टाइम. हे याच्याकडून वेळेत कंप्लीट झालं पाहिजे. प्रोजेक्ट शुड बी सबमिटेड बाय द स्टुडंट्स इन टाइम. विद्यार्थ्यांकडून प्रोजेक्ट वेळेत सबमिट केला गेला पाहिजे. म्हणजेच या ठिकाणी क्रिया प्रोजेक्टवर होतीये. म्हणजे प्रोजेक्ट हा जो आहे ते रिसिव्हर ऑफ द ऍक्शन आहे आणि क्रिया करणारे विद्यार्थी आहेत ते म्हणजे डुअर ऑफ द ऍक्शन आहे. जेव्हा रिसिव्हर ऑफ द ऍक्शन आपण या ठिकाणी वाक्याच्या सुरुवातीला वापरतोय आणि त्या ठिकाणी बी आणि त्याच ठिकाणी क्रियेचं तिसरं रूप वापरतोय आणि डुअर ऑफ ऍक्शन बाय सोबत शेवटी वापरतोय, तेव्हा हा पॅसिव्हाइज असतो मित्रांनो. आणि इथे ती क्रिया केली गेली पाहिजे कोणाकडून तरी असं बोलण्यासाठी या ठिकाणी आपण शुड बी आणि क्रियापदाचा तिसरा रूप वापरला. यानंतरचं इंटरेस्टिंग स्ट्रक्चर तुम्हाला सांगायचं आहे, तर यासाठी हे ऐकण्यासाठी यस तुम्हाला थांबावं लागेल, समजून घ्यायचंय. येस थांबा आणि नक्की ह्या सगळ्या कन्फ्युजन्स ज्या आहेत आपण या ठिकाणी क्लिअर करूया. या ठिकाणी आता परत जे इंटरेस्टिंग कन्स्ट्रक्शन आहे ते आहे शुड हॅव. जेव्हा आपण शुड म्हणतोय पाहिजे, हॅव जेव्हा आपण फक्त वापरतोय, हॅवचा उपयोग आपण सतत पोझिशन साठी करतोय आणि त्याचे काही वेगळे उपयोग होतात. पण इथे शुडच्या समोर आता हॅव आलाय, एकटा हॅव आला म्हणजे पोझिशन साठी आलाय. म्हणजे त्याचा अर्थ पोझिशन म्हणजे माझ्याकडे, माझ्याजवळ, मला असलं पाहिजे. पाहिजे शुडचा अर्थ आहे आणि असणे हॅवचा अर्थ आहे. मग आपण असं म्हणतोय आय शुड हॅव इनफ मनी. माझ्याकडे पुरेसे पैसे असले पाहिजेत. ही शुड हॅव टाइम. त्याला वेळ असला पाहिजे. यानंतर मित्रांनो हा पोझिशनचा भाग झाला. पण जेव्हा क्रियेविषयी बोलूया आपण, याच शुड या सोबत आपण क्रियापदाचं तिसरं रूप पण वापरतोय आणि या ठिकाणी म्हणतोय जेव्हा आपण प्रेझेंट परफेक्ट बोलत असतो तेव्हा प्रेझेंट परफेक्ट मध्ये जेव्हा आय हॅव कम्प्लिटेड म्हणतोय त्याचा अर्थ मी केलेलं आहे असं म्हणतोय. त्याच पद्धतीनं आय शुड हॅव कम्प्लिटेड आपण म्हणतोय म्हणजेच याचा अर्थ असा होतोय मी ते केलेलं पाहिजे. एक्झाम्पल साठी आता आपण बघूया नेमका शुड हॅव आणि क्रियापदाचा तिसरा अर्थ होतो मित्रांनो केलेलं पाहिजे. का? परफेक्ट टेन्स म्हटला, तिसरं रूप म्हटलं की केलेलं म्हणतो आणि शुड म्हणजे पाहिजे, हॅव म्हणजे असलं पाहिजे, केलेलं असलं पाहिजे म्हणजेच केलेलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल आय शुड हॅव कम्प्लिटेड माय टास्क इन टाइम. मी माझं काम वेळेत पूर्ण केलेलं पाहिजे. आय शुड हॅव सबमिटेड माय प्रोजेक्ट बाय द एंड ऑफ दिस मंथ. या महिन्याच्या शेवटपर्यंत मी माझा प्रोजेक्ट सबमिट केलेला पाहिजे. अशा पद्धतीने शुड हॅव याचे निगेटिव्ह पण आपण करतोय. वी शुड नॉट हॅव वेस्टेड अवर टाइम. आपण आपला वेळ वाया घातलेला नाही पाहिजे. शुड वी हॅव वर्कड ऑन दॅट प्रोजेक्ट. आपण त्या प्रोजेक्टवर काम केलं पाहिजे का? ऑन विच प्रोजेक्ट शुड वी हॅव वर्कड. कोणत्या प्रोजेक्टवर आपण काम केलं
पाहिजे अशा पद्धतीने हे वेगवेगळी वाक्य आपल्या कम्युनिकेशनसाठी शुड हॅव आणि क्रियापदाचं तिसरं रूप अशा पद्धतीने याचा आपण वापर करत असतो. याच पद्धतीने मित्रांनो जेव्हा शुड हॅव आणि क्रियापदाचं तिसरं रूप वापरलंय त्याच पद्धतीने शुड हॅवच्या समोर आपण बीनचा पण उपयोग करतोय. आणि बीन म्हणजेच काय, जसं आपण शुड बीचा वापर केला म्हणजेच शुड बीचा वापर म्हणजेच मी तिकडे असायला पाहिजे, त्याच पद्धतीने आय शुड हॅव बीन देअर म्हणजे मी तिकडे असायला पाहिजे. असं जेव्हा आपल्याला बोलायचंय तेव्हा आपण असं म्हणतोय आय शुड हॅव बीन इन द पार्टी, मी तिथे पार्टीत असायला पाहिजे किंवा असायला पाहिजे होतं. आय शुड हॅव बीन इन द party, you know that. He should have been here by this time. तो इकडे या वेळेमध्ये या वेळेपर्यंत असायला पाहिजे होता. अशा पद्धतीने जेव्हा आपण शुड हॅव बीन या ठिकाणी याचा उपयोग करतोय. येस मित्रांनो, जेव्हा आपण शुड हॅव बीन आणि क्रियापदाला आयएनजी लावतोय, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, जेव्हा आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस पास्ट परफेक्ट कंटिन्युअसचा आपण वापर करत असतो तिथे मात्र प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस मध्ये हॅव बीन, हॅज बीन आणि क्रियापदाला आयएनजी वापरतो आणि तिथे अर्थ घेतो आपण करत आलेला आहे. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस म्हटला तर करत आलेला होता. तसंच या पद्धतीने या ठिकाणी शुड हॅव बीन आणि क्रियापदाला आयएनजी म्हणजेच शुडचा अर्थ पाहिजे, करत असायला पाहिजे अशा पद्धतीने आपण याचा अर्थ घेतोय. फॉर एक्झाम्पल असं म्हणूया आपण, ही शुड हॅव बीन वर्किंग कन्सिस्टंटली ऑन दॅट प्रोजेक्ट फॉर 2 years. तो त्या प्रोजेक्टवर सतत 2 वर्ष काम करत यायला पाहिजे होता. पण ऍक्च्युअली तसं झालं नाहीये. हायपोथेटिकल सिच्युएशन, जे काय आपण हे सगळं बोलतोय हायपोथेटिकल सिच्युएशन मध्ये आपण मित्रांना बोलतोय. ही शुड हॅव बीन वेटिंग फॉर मी फॉर हाफ एन आवर. तो अर्धा तास तो माझी वाट पाहत यायला पाहिजे होता, म्हणजे तो वाट पाहत असायला पाहिजे होता. काहीतरी करत असायला पाहिजे होता असं म्हणण्यासाठी शुड हॅव बीन आणि आपण मग क्रियापदाला आयएनजी लावतोय. याच्याच पद्धतीने याचे निगेटिव्ह क्वेश्चन्स आपण करू शकतोय. त्यानंतर मित्रांनो शुड हॅव बीन आणि मग क्रियापदाचं आपण तिसरं रूप वापरतोय आणि हे वापरत असताना हा पॅसिव्ह स्ट्रक्चर असतो. जसं आपण प्रेझेंट परफेक्ट, पास्ट परफेक्ट आणि फ्युचर परफेक्ट टेन्सचे पॅसिव्हाइज करतो त्या ठिकाणी हॅव, हॅज, हॅड आणि शॅल हॅव, विल हॅवच्या समोर आपण बीनचा वापर करून क्रियापदाचं तिसरं रूप घेतोय. पॅसिव्हाइज म्हणजेच ती क्रिया कोणाकडून तरी करायला पाहिजे होती असं म्हणण्यासाठी या ठिकाणी शुड हॅव बीन आणि मग क्रियापदाचा आपण तिसरा रूप घेतोय. फॉर एक्झाम्पल, इट शुड हॅव बीन कम्प्लिटेड इन टाइम बाय हिम. हे त्याच्याकडनं वेळेत संपवायला पाहिजे होतं, पण त्याने ते संपवला नाहीये. हायपोथेटिकल सिच्युएशन आहे. इट शुड हॅव बीन परचेस्ड बाय मी. मी ते माझ्याकडनं ते परचेस करायला गेलं पाहिजे होतं, पण ते केलं गेलेलं नाहीये. ही शुड हॅव बीन सिलेक्टेड फॉर दॅट पोस्ट. त्याचं त्या पोस्टसाठी सिलेक्शन करायला पाहिजे होतं, पण ते केलं गेलं नाहीये. म्हणजे अशा पद्धतीने शुड हॅव बीन आणि क्रियापदाचा तिसरा रूप पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन साठी वापरतोय. मित्रांनो, मला नक्की खात्री आहे की या ठिकाणी आपल्याला ह्या सर्व 10 स्ट्रक्चर्सचा उपयोग तुम्हाला व्यवस्थित कळालेला आहे. आणि हो मित्रांनो, हे जर कळालेलं असेल तर परत एकदा सांगतोय, लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईबच्या बाजूला असलेली जी बेल आहे त्या बेलला हिट करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे कंटेंट तुम्हाला भविष्यात मिळतील. थँक्स अ लॉट फॉर लिसनिंग.